मुसळधार पाऊस सुरू होता. अंधारी रात्र आणि अशा भयानक रात्री एक ऑटो रिक्षा तिच्या बंगल्यासमोर येऊन थांबली. रात्रीचे 8:30-9 वाजले असावेत. त्या ऑटो रिक्षामधून ती खाली उतरली. ती एका पायाने अपंग होती. एका काठीच्या आधाराने ती चालत होती. बंगल्याच्या गेटजवळ ती क्षणभर थांबली आणि मग आत आली. तिने दारावरची बेल वाजवली. आतून अमृताने थोडं दार उघडलं आणि ती दाराआडूनच बाहेर कोण आहे ते बघू लागली. दरवाजात ती उभी होती. एक क्षण तिने अमृताकडे रोखून पाहिलं आणि ती म्हणाली, हाय, मी रेश्मा. अमृताने तसंच दरवाजा आडून तिला साशंक नजरेनं पाहिलं आणि ती म्हणाली, कोण आहेस तू? इथे का आली इतक्या रात्री? आणि ते पण एवढ्या पावसात? रेश्मा अगदी गंभीर स्वरात म्हणाली, तुझं नाव अमृता आहे ना? तू एकटीच राहतेस ना इथे? मी तुलाच भेटायला आली. हिला आपल्याबद्दल इतकी माहिती कशी काय म्हणून अमृता थोडी घाबरली. तिच्या चेहऱ्यावरचा उडालेला रंग बघून रेश्मा मोठमोठ्याने हसू लागली आणि म्हणाली, अगं, तूच तर पेपरला बातमी दिली होती ना की तुला रूममेट हवी आहे म्हणून. अमृता गोंधळून गेली. मी नाही काही बातमी दिली पेपरला. अरे ठीक आहे, ते जाऊ दे. असंही तू एकटीच राहतेस ना, मग काय हरकत आहे तुला मला इथे राहू द्यायला? रेश्मा विनंती करू लागली. आणि असंही आता बाहेर किती पाऊस आहे, मी कुठे जाणार? मला आत तर येऊ दे, असं म्हणत ती दार ढकलतच आत आली. अमृता पूर्णपणे गोंधळून गेली. तिला समजत नव्हतं की आता माणुसकी म्हणून हिला ठेवून घ्यावं की सतर्कता बाळगत आत्ताच्या आत्ता हिला घराबाहेर काढावं. रेश्मा अगदी मुक्तपणे घरात वावरू लागली आणि 2-3 मिनिटातच तिने संपूर्ण बंगला पाहिला आणि स्वतःसाठी खोलीसुद्धा निवडून घेतली. अमृताला तिच्या या अशा बिंदास वागण्यावर कसं रिॲक्ट व्हावं कळतच नव्हतं. रेश्मा फ्रेश होऊन बाहेर आली. अमृता बाहेरच हॉलमध्ये बसली होती. तिला ती म्हणाली, तुझं घर तर खूप मोठं आहे आणि मस्त आहे, तू एकटी कशी काय राहते इथे? तुला भीती नाही का वाटत? यावर अमृता तिला म्हणाली, कसली भीती, मला माझ्याच घरात भीती का वाटेल? यावर रेश्मा अमृताच्या अगदी जवळ येऊन तिच्या कानात पुटपुटली, भूताप्रेतांची. अमृता पुन्हा भयचकित झाली आणि रेश्माकडे पाहू लागली. तिला पुन्हा असं भेदरलेलं बघून रेश्मा हसायला लागली. या गोष्टीचा अमृताला खूप राग आला आणि ती म्हणाली, हे बघ, बाहेर खूप पाऊस पडतोय आणि रात्रीही खूप झाली आहे, म्हणून माणुसकीच्या नात्याने मी तुला आत घेतलंय. त्यामुळे आजचे दिवस राहा इथे आणि उद्या सकाळी तू जाऊ शकते. तिचे शब्द ऐकून रेश्माला आतल्या आत खूप राग आला. संतापामुळे तिच्या चेहऱ्यावर झालेले बदल अमृताला जरा जास्तच तीव्रतेने दिसू लागले. पण रेश्माने स्वतःवर आवर घातला आणि ती पुन्हा चेहऱ्यावर हसू आणत म्हणाली, चल ठीक आहे, ते बघू आपण उद्याचं उद्या. मला खूप भूक लागली आहे, खायला आहे का काही? बघ फ्रीजमध्ये असेल काही, बनवून घे. रेश्मा किचनमध्ये गेली आणि काही मिळतंय का फ्रीजमध्ये बघू लागली. थोड्या वेळाने अमृताला कोणीतरी किंचाळण्याचा, रडण्याचा अस्पष्ट असा आवाज ऐकू येऊ लागला. ती उठून किचनकडे धावत आली. समोरील दृश्य बघून ती जागेवरच थांबली. रेश्मा मिक्सरजवळ उभी होती आणि मिक्सरच्या भांड्यातून ती ग्लासमध्ये ओतत होती लाल लाल रक्त, आणि मिक्सरही पूर्ण रक्ताने माखलेला. अमृता किंचाळली. तशी रेश्मा मागे वळली. तिने अमृताकडे पाहिलं. ती खूप घाबरलेल्या अवस्थेत दिसत होती. ती हळूहळू तिच्या जवळ येऊ लागली. तशी अमृता एक एक पाऊल मागे टाकत होती. काय झालं अमृता? अगं थांब, काय झालं तुला? अमृताने थरथरत्या हाताने तिच्या हातातील ग्लासकडे बोट दाखवलं. काय? अगं वॉटरमेलन ज्यूस आहे, का घाबरती इतकी?
अमृताने जवळून पाहिलं। त्यात वॉटरमेलन ज्यूसच होता। इतकी का घाबरतेस तू? तुला काय वाटलं मी काय रक्त पिणारी डायन आहे? आणि ती पुन्हा मोठमोठ्याने हसू लागली। अमृता म्हणाली, मला काही तू ठीक वाटत नाहीस। कोण आहेस तू? मी चूक तर केली नाही ना तुला घरात घेऊन? अगं हो, रिलॅक्स। ठीक आहे, मी जाईन उद्याच इथून। आता झोपायला जाते, तू पण झोप, तुझी तब्येत बरी दिसत नाही। अमृता तिच्या खोलीत गेली। रेशमाने तिथे सोफ्यावर बसून ज्यूसचा ग्लास संपवला आणि ती झोपायला गेली। त्यांना जाऊन थोडाच वेळ झाला असेल। पूर्ण घरात विचित्र हालचाली होऊ लागल्या। लाईट सुरू बंद होत होते। घरातील टेबलवरच्या वस्तू अचानक खाली पडत होत्या। किचनमधील सर्व वस्तू जागेवर व्हायब्रेट होत होत्या। रेशमा हळूहळू काठी टेकत रूमच्या बाहेर आली आणि तिच्या मागोमाग अमृता सुद्धा बाहेर आली। मिक्सर आपोआप सुरू झाला होता आणि त्यातून रक्त उफाळत बाहेर पडत होतं। ते दृश्य बघून दोघींच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला। रेशमा हळूहळू मिक्सरच्या दिशेने गेली आणि तिने तो बंद केला। मिक्सर बंद होताच सगळं शांत झालं। तिने मागे वळून पाहिलं। अमृता भीतीने थरथरत होती। ती अमृताकडे वळली आणि काठीच्या आधाराने हळूहळू तिच्याकडे येत होती। अमृता तिला आपल्याकडे येत असल्याचं बघून ओरडली, लांबरा लांबरा, तू माझ्याजवळ येऊ नको, तू आलीसच का माझ्या घरात? अगं अमृता, मी काही केलं नाही, तू जेव्हा बाहेर आलीस तेव्हाच मी पण आली ना बाहेर, तू घाबरू नको, मी आहे ना तुझ्यासोबत, असं बोलत ती अमृताकडे जाऊ लागली। अमृता एक एक पाऊल मागे मागे सरकत होती आणि ती टेरेसच्या जिन्याकडे जाऊ लागली। तू तू निघून जा इथून, जा, डायन आहेस तू, डायन, येऊ नको माझ्याजवळ। रेशमाला तिला डायन म्हटलेलं अजिबात आवडलं नाही। ती रागात बोलू लागली आणि तिच्या दिशेने जाऊ लागली। भानावर ये अमृता आणि खाली चल रूममध्ये, वेळ्यासारखं वागू नको। एव्हाना त्या टेरेसवर येऊन पोचल्या होत्या। रेशमा आता तिच्या दिशेने येत होती, काठी टेकत टेकत, आणि अमृता हळूहळू एक एक पाऊल मागे टाकत होती। आणि एका किंचाळण्याच्या आवाजासोबत ती खाली पडली। अमृता नाही, रेशमा। त्याचवेळी दोन कामगार बंगल्याच्या बाजूने जात होते। त्यांनी आवाज ऐकला। रक्ताच्या थारोळ्यात रेशमा पडली होती। ते तिच्याजवळ गेले। ती जिवंत होती। त्यांना ती म्हणाली, प्लीज तिला वाचवा, माझी रूममेट या बंगल्यात राहते, तिला वाचवा, टेरेसवर। टेरेसकडे बोट दाखवत ती म्हणाली। यावर ते कामगार तिला म्हणाले, कोण रूममेट? या बंगल्यात 2 वर्ष झाले कुणीच राहत नाही मॅडम। मागील 2 वर्षात अशाच 2 मुली टेरेसवरून पडून मरण पावल्यात। रेशमाच्या डोळ्यासमोर अंधारी आली आणि क्षणभर नजर स्पष्ट झाली। टेरेसवरून अमृता आणि आणखी 2 जणी तिच्याचकडे बघत होत्या। हळूहळू रेशमाचे डोळे मिटले आणि आता त्या टेरेसवर अमृतासोबत 2 नाही 3 मुली आहेत।